नमस्कार मित्रांनो, तर आज जो ASO मेन्स पेपर पार पडलेला आहे त्यामधील इतिहासामधील आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहे। इतिहासावर आधारित एकूण 10 प्रश्न विचारण्यात आलेले होते, त्यापैकी मला 6 ते 7 प्रश्नांची उत्तरे मिळाली। उत्तरे शोधण्यासाठी थोडा वेळ जास्त लागत होता, तर मला जेवढे उत्तर माहीत झालेले आहे मी त्याचे आन्सर तुम्हाला देण्याचा नक्कीच प्रयत्न करतो। तर बघा, पहिला जो प्रश्न आहे, पहिला प्रश्न सोपा होता। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नेतृत्व केलेल्या खालील चळवळीचे काळानुसार क्रम लावा। तर महाड 14 सत्याग्रह स्टुडंट हा झाला होता मार्च 1927। ओके, त्यानंतर मनुस्मृतीचे जे दहन झाले होते ते झाले होते डिसेंबर 1927, त्यामुळे बरेच मुलं यामध्ये कन्फ्यूज होतात, ठीक आहे। आणि पर्वती सत्याग्रह जो आहे तो मला इंटरनेटवर मिळाला 1929 झालेला आहे, आणि काळाराम मंदिर सत्याग्रह जो आहे नाशिकचा तो 1930 झालेला आहे। म्हणजे क्रम आहे अ ब क ड, तर ज्यांनी अ ब क ड हा क्रम लिहिला असेल त्याला एक मार्क नक्कीच मिळणार आहे। त्यानंतर 57 नंबरचा प्रश्न जो आहे याचं उत्तर मला मिळालेलं नाही आहे। त्यानंतर तिसरा जो प्रश्न विचारलेला होता म्हणजेच 58 नंबरचा, 1920 बघायला 100 वर्ष पूर्ण झालेले आहे। मी तुम्हाला मागं पण म्हटलेलं आहे की 100 वर्ष 150 वर्ष 200 हे पाठ करत चला। आता रिकामी जागा यांनी कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाची काय केली स्थापना, तर या प्रश्नाचं उत्तर आहे M.N. Roy। ओके, इंटरनेटवर सर्च केल्यावर तुम उत्तर मिळून जाईल, ठीक आहे। सो कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाची स्थापना केव्हा झाली लक्षात घ्या, 1920, आणि संस्थापक भरपूर व्यक्ती होते त्यापैकी एक होते M.N. Roy। त्यानंतर बघा, आपण 2 प्रश्नांची उत्तरे दिली आहेत, त्यानंतर काय प्रश्न आलेला आहे पुढं बघा। हा प्रश्न तुम्हाला 11वीच्या इतिहासामध्ये मिळेल। डॉक्टर आत्माराम पांडुरंग तरखटकर हे सामाजिक क्रांतीचे अग्रदूत होते। रिकामी जागा ही त्यांची मुलगी आधुनिक काळात ब्रिटनमध्ये शिक्षणासाठी गेलेल्या अगदी पहिल्या मोजक्या महाराष्ट्रीयन स्त्रियांमध्ये होती। तर या प्रश्नाचं उत्तर आहे अन्नपूर्णा। नंतर जो प्रश्न आहे 60 नंबरचा, या प्रश्नाला पण मी भरपूर सर्च केलं पण मला मिळालेलं नाही आहे याचं उत्तर। त्यानंतर बघा, हा जो प्रश्न दिलेला आहे 61 नंबरचा, 1899 दोघां चापेकर बंधूसोबत क्रांतिकारक कारवायांमुळे पुण्यात रिकामी जागा यांना देखील फाशी देण्यात आलेली आहे। तर या प्रश्नाचं उत्तर आहे महादेव रानडे, ठीक आहे। आणि यांचं पूर्ण जे नाव आहे ते आहे महादेव विनायक रानडे। ओके, तुम्ही जर इंटरनेटवर सर्च केलं तर तुम्हाला याचं उत्तर मिळून जाईल, तरी तुम्ही एकदा कन्फर्म ते चेक करून घ्या। ओके, तर या प्रश्नाचं उत्तर माझ्या मते येणार आहे 1 नंबरचं। ओके, त्यानंतर पुढचा जो प्रश्न होता या प्रश्नाचं पण उत्तर मला सहजासहजी मिळालेलं नाही आहे। आता 63 नंबरचा प्रश्न काय आहे बघा, हा प्रश्नाचं उत्तर सांगतो मी तुम्हाला। प्रसिद्ध कामगार नेते नारायण मेघाजी लोखंडे यांच्या पश्चात भिवाजी रामजी नरे, SK बोले आणि हरिश्चंद्र तालचेरकर अशा नेत्यांनी गिरणी कामगारांच्या समस्या सोडवण्यासाठी 1909 कोणती संघटना स्थापन केली, तर या प्रश्नाचं उत्तर आहे 3रा क्रमांकाचं, कामगार हितवर्धक सभा। तर या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे कामगार हितवर्धक सभा। तुम्ही इंटरनेटवर सर्च करा, लगेच तुमच्यासमोर 1909 हे इयर येणार आहे। त्यानंतर बघा, विष्णूशास्त्री पंडितांच्या पाठिंब्यामुळं 1865 पुण्यात कोणत्या वकिलाने विधवा विवाह केला होता, तर बघा या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 3रा क्रमांकाचं, नारायण भिडे, ठीक आहे। आणि बघा, जे जवळपास सेम ऑप्शन असतात त्यामधूनच एखादं उत्तर असण्याची चान्सेस जे आहे ते जास्त असतात। तर या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे 64-3, ठीक आहे। त्यानंतर सार्वजनिक सभेचे 1870 पूर्वीचे नाव काय होते, तर या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे 2रा क्रमांकाचं। ओके, आता आयोग काय उत्तर घेते ते आन्सर की आल्यावर माहीत पडेल। ओके, जे काही उत्तरामध्ये बदल होईल ते मी तुम्हाला नक्कीच सांगेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून। तर या पद्धतीनं मी 6 ते 7 प्रश्न सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे, ठीक आहे। बाकीचे उत्तरं जे आहे ते तुम्ही इतर चॅनलकडून तपासून घेऊ शकता। थँक्यू सो मच।